Good morning, all third year electronics and telecommunication student. I am Professor Ambade A R, lecturer of electronics and telecommunication department. सो आजच्या लेक्चरला आपण कुठला पार्ट डिस्कस करणार आहोत तो इंटरप्ट कंट्रोल प्रोग्रामिंग युजिंग C. So last lecture we have to also discuss here one of the important concept that is called as a serial communication. So what is meant by serial communication? That is having some important specific function register that we have very important to draw the format according to MSBT question paper. That formats is nothing but SCON and SBUF रजिस्टर. म्हणजे जे इम्पॉर्टंट जे एस ए फार्स आहेत ते तुमच्या एक्झाम असते त्या एक्झामला फॉर्मॅटमध्ये विचारले जातात आणि तेच एस ए फार कसे कॉन्फिगर करायचे प्रोग्रॅमिंगमध्ये ती कोडिंग आपण चेक केलेली आहे, स्टडी केलेली आहे. तर त्या कोडिंगनंतर आपण जो नेक्स्ट पार्ट आज बघणार आहोत तो कुठला असेल तुमचा इंटरप्ट कंट्रोलर प्रोग्रॅमिंग युजिंग सी. तर लास्ट लेक्चरला पण मी ओव्हरव्ह्यू म्हणून एक पार्ट डिस्कस केला होता. अकॉर्डिंग टू दॅट हाऊ टू कंट्रोल द स्टेप बाय स्टेप एक्झिक्युशन अकॉर्डिंग टू आवर प्रोग्राम काउंटर दॅट वी हॅव आवर इंटरप्ट प्लेज अन इम्पॉर्टंट रोल to achieving our programming as a whole over system that we have operate by one of the operating system. If any interrupt or any errors are generated at the time of to performing execution, that error is nothing but our interrupt is nothing but that we have to perform some disturbances to executing our programs. So if any interrupts are occur, that time our microcontroller, our processor, we have to knows how to solve the interrupt by using some specific tables that can be represented by interrupt vector table, that we having some steps that can be represented by interrupt service routing. In we have to take our processor as an instruction set in the form of interrupt service routing. That time it decide, it go to the vector table and we have to find out the some addresses according to that vector table, and first we have to solve it, and after solving they take another whatever instruction will be executed by step. It can be run as small as possible or as capability you have to take to controlling the application. म्हणजे ज्या वेळेस तुमचे प्रोग्रामिंगचे एक्झिक्युशन होत असेल ॲट द टाइम ऑफ टू कंट्रोलिंग ॲप्लिकेशन, त्या फॉर्म्समध्ये एक्झिक्युशन होता काही वेळेस तुमचे इंटरप्ट जनरेट होतात. दॅट इंटरप्ट्स इज नथिंग बट आवर हार्डवेअर इंटरप्ट ऑल्सो और सॉफ्टवेअर इंटरप्ट ऑल्सो और आवर प्रोग्रॅमिंग लँग्वेज डेव्हलपमेंट इंटरप्ट ऑल्सो. म्हणजे वेगवेगळे इंटरप्ट्स जनरेट होतात. इंटरप्ट म्हणजे काय होतं, ज्यावेळेस तुमची एखादी ऑपरेशन कंट्रोलिंग ऑपरेशन परफॉर्म होत असते त्यावेळेस तुमच्या प्रोग्रॅमचं त्या कंट्रोलरमध्ये बर्निंग केलेलं ॲप्लिकेशन रन होत असतं किंवा त्याचं एक्झिक्युशन परफॉर्म होत असतं. ते एक्झिक्युशन परफॉर्म होण्याच्या वेळेस काही वेळेस ते एक्झिक्युशन स्टॉप होतं. तर फॉर एक्झाम्पल तुम्ही एक्सटर्नल हार्डवेअरचा डेटा कनेक्ट केला, एक्सटर्नल हार्डवेअर ॲज अ इनपुट म्हणून ॲप्लिकेशन जनरेट होते. तर त्या अशा ॲप्लिकेशन्समध्ये काही इंटरप्ट जनरेट होऊन जातील. ते इंटरप्ट म्हणजे कुठले इंटरप्ट असतील तुमचे वेगवेगळे इंटरप्ट. आता फॉर एक्झाम्पल तुमच्या जी प्रोग्रॅमिंग आपल्याला चेक करायची किंवा जी प्रोग्रॅमिंग आपल्याला स्टडी करायची एम्बेडेडमध्ये ती मोस्टली तुमच्या कुठल्या कंट्रोलरशी रिलेटेड असेल 89C51 मायक्रो कंट्रोल. तर 89C51 मायक्रो कंट्रोलची जी काही ऑपरेशन ओरिएंटेड प्रोग्रॅमिंग आहे ती मोस्टली टायमर्स दॅट वी हॅव टू प्रोव्हाइड 8 बीट कपॅसिटी पर सेकंड. म्हणजे एका सेकंदाला 8च बीट ती काय करत असते, परफॉर्म करत असते अशा ॲप्लिकेशनमध्ये. म्हणजे 2 टायमर्स कुठले असतील ते एक तर टायमर 0 असेल, एक तर टायमर 1 असेल. तर टायमर 0 किंवा टायमर 1 त्याच्यापैकी कुठला तरी एक टायमर ॲक्टिवेट होतं. सो टायमरचं ॲप्लिकेशन काय असेल, दॅट वी हॅव टू परफॉर्मिंग द काउंटिंग ऑपरेशन्स ॲट द टाइम ऑफ आवर कंट्रोलिंग टेकिंग डेटा in any ports that we have to perform as a input port or आउटपुट पोर्ट असतो अकॉर्डिंग टू अवर प्रोग्रॅम ॲप्लिकेशन. म्हणजे आपल्या प्रोग्रॅमिंगनुसार आपण डिसाईड केलेलं असतं की कुठली पोर्ट मला काय यूज करायची, ॲज अ इनपुट म्हणून यूज करायची किंवा ॲज अ आउटपुट म्हणून यूज करायचं. तर अशा ॲप्लिकेशनमध्ये इंटरप्ट जनरेट होतात. ते किती इंटरप्ट असतात तुमच्या 8051 मायक्रो कंट्रोलरमध्ये, टोटल 5 नंबर्स ऑफ इंटरप्ट जनरेट होते. ते इंटरप्ट केव्हा जनरेट होतील, ते इंटरप्ट हँडल कसे करायचे, तो एक पार्ट एकदम इम्पॉर्टंट असेल ना. तर टायमर 0 ओव्हरफ्लो इंटरप्ट, त्याला तुम्ही TF0 रिप्रेझेंट करू शकता. टायमर ज्यावेळेस ओव्हरफ्लो होतो, ओव्हरफ्लो म्हणजे काय, आता फॉर एक्झाम्पल दोन्ही पण टायमरची कपॅसिटी 16 बीटची असते. टायमर 0 पण 16 बीटचा असतो आणि टायमर 1 पण किती असतो
16 बिटचा 16 बिटची कपॅसिटी असेल तर त्याचे टोटल नंबर ऑफ काउंटिंग 2n व्हॅल्यूने रिप्रेझेंट करतो आपण. 2n मीन्स n इज नथिंग बट आवर हाऊ मेनी बीट प्रेझेंट ऑर दॅट रजिस्टर दॅट विल बी हॅव्हिंग सम फॉर्म्युला विथ बाय काउंटिंग ऑर कॅल्क्युलेटिंग द व्हॅल्यू ऑफ टोटल काउंट्स. तर याचे टोटल काउंट कसे असतील तर ते 2:16. जर 2:16ची व्हॅल्यू तुम्ही मेजर केली किंवा फाइंड आउट केली त्याची व्हॅल्यू भेटते तुम्हाला 65,536. तर म्हणजे त्याचं काउंटिंग कुठून स्टार्ट होतं, 0पासून स्टार्ट होतं 65,535 पर्यंत जातं. म्हणजे ज्यावेळेस त्याचं काउंटिंग कंप्लीट होतं त्यावेळेस तो ज्यावेळेस सेट होतो फ्लॅग त्यावेळेस एक इंटरप्ट जनरेट होतो. त्याला तुम्ही काय म्हणतात, TF ट्रान्समिशन इंटरप्ट फ्लॅग. म्हणजे ट्रान्समिशन इंटरप्ट नाही, ज्यावेळेस तुमचा फ्लॅग सेट होतो कंट्रोल तुमच्या टायमरचा त्यावेळेस एक इंटरप्ट जनरेट होता तुम्ही काय म्हणता TF0. टायमर 0मुळे जनरेट झाला म्हणून TF0 म्हणायचं आणि टायमर 1मुळे जनरेट झाला त्याला काय म्हणायचं TF1 म्हणायचं. आणि एक्सटर्नल हार्डवेअरचे पण इंटरप्ट असतील तुमचे INT0 आणि INT1. दोन्ही टर्न टायमरमुळे ज्यावेळेस एक्सटर्नल इंटरप्ट ज्यावेळेस कनेक्ट होतील ते INT0 आणि INT1 रिप्रेझेंट करतो. आणि ज्यावेळेस तुम्ही सिरियल कम्युनिकेशन परफॉर्म करता बाय युझिंग द सिरियल कम्युनिकेशन द ॲप्लिकेशन इज नथिंग बट टू ट्रान्सफरिंग आवर सॉफ्टवेअर प्रोग्राम इन टू आवर कॉम्प्युटर टू द processor. That time we have to transmit a data within a one single wire. That single wire how can we transmit data 1 by 1 बीट. म्हणजे एका बीट नंतर एक बीट आपण काय करत असतो ट्रान्सफर करत असतो. पण कशा थ्रू, एक DB9ची पोर्ट तुमच्या कॉम्प्युटरला पण असते आणि एक DB9ची पोर्ट ज्याला तुम्ही RS-232 पण म्हणू शकता ती पोर्ट कुठं प्रेझेंट असते तुमच्या प्रोसेसर किटला पण प्रेझेंट असते. ती वायर कनेक्ट करून आपण डेटा ज्यावेळेस ट्रान्समिट करत असतो तो डेटा कुठून येत असतो, पोर्ट 3 कडून येत असतो बरोबर. त्या पोर्ट 3 कडून ज्यावेळेस डेटा येतो त्यावेळेस 2 इंटरप्ट जनरेट होतात. त्यामध्ये 2 पिन्स अशा आहेत का त्या रिसेप्शन पण करतात आणि ट्रान्समिशन पण करतात. तर त्या ॲप्लिकेशनच्या वेळेस एक RI आणि TI अशी इंटरप्ट जनरेट होते. त्याला तुम्ही रिसेप्शन इंटरप्ट म्हणू शकता किंवा ट्रान्समिशन इंटरप्ट पण म्हणू शकता. तर ते ॲप्लिकेशन ओरिएंटेशनचे प्रॉब्लेम्स आहेत प्रोग्राम्स आहेत त्याला स्वतःच्या व्हेक्टर इंटरप्ट टेबलने काही ॲड्रेस प्रोव्हाइड केले. ज्यावेळेस तो इंटरप्ट जनरेट होतो त्यावेळेस व्हेक्टर इंटरप्ट टेबलमध्ये तो प्रोग्राम इंटरप्ट सर्व्हिस रूटिंगमध्ये टाकला जातो आणि इंटरप्ट सर्व्हिस रूटिंगमधून तो जो ॲड्रेस आहे तो ॲड्रेसला तो इंटरप्ट काय केला जातो सॉल्व केला जातो. म्हणून त्याचे व्हेक्टर ॲड्रेसेस पण एकदम इम्पॉर्टंट आहेत. तर बघा तुमच्या स्क्रीनवरती एक टेबल दिसतो आहे त्या टेबलमध्ये जे व्हेक्टर ॲड्रेसेस दिलेले आहेत ते व्हेक्टर ॲड्रेसेस 2 मार्काला क्वेश्चन विचारतात. राईट डाऊन द व्हेक्टर ॲड्रेसेस ऑफ INT0 TF0 INT1 TF1 RI आणि TI. म्हणजे या सर्वांचे जे इंटरप्ट व्हेक्टर टेबलचे ॲड्रेस आहेत ते विचारले जातात 2 मार्काला. त्याच्यामुळे हा व्हिडिओ दिसतोय तुम्हाला त्या व्हिडिओवरती जो टेबल दिसतोय तो टेबल तुम्ही थोड्यावरती तो जो व्हिडिओ आहे तो जर स्टॉप केला तर तो जो टेबल आहे तो तुम्ही सर्वांनी तुमच्या प्रॅक्टिसच्या नोटबुकमध्ये लिहून घ्यायचा आहे. बघा आता तिथं फर्स्ट दिला आहे एक्सटर्नल इंटरप्ट INT0 आणि INT1 हे कुठं प्रेझेंट असतील. INT0 प्रेझेंट असेल तुमचा 003H. त्यानंतर टायमर 0चा फ्लॅग TF0 म्हणताल तुम्ही त्याला तो कुठं प्रेझेंट असेल 0BH प्रेझेंट असेल. एक्सटर्नल इंटरप्ट INT1 हा 13H प्रेझेंट असेल. टायमर 1चा फ्लॅग TF1 म्हणताल तुम्ही त्याला तो कुठं प्रेझेंट असेल 1BH प्रेझेंट असेल. आणि सिरियल पोर्ट जी म्हणता तुम्ही त्यामध्ये RI आणि TI असे 2 इंटरप्ट जनरेट होतील ते कुठं प्रेझेंट असतील एक 23H मोस्टली ते प्रेझेंट असतात. लक्षात ठेवायचा एका वेळेस एक तर ट्रान्समिशन होणार आहे किंवा रिसेप्शन होणार सायमल्टेनियस दोन्ही पण ऑपरेशन्स काय होणार नाही आपण मोस्टली परफॉर्म करू शकत नाहीत. तर नेक्स्ट ऑपरेशन काय होतात ज्यावेळेस तुमचे हे इंटरप्ट जनरेट होतात तर इंटरप्ट ज्यावेळेस हँडल करण्याचा पार्ट असतो त्यामध्ये काही स्पेसिफिक फंक्शन रजिस्टर प्रेझेंट असतात तुमच्या कंट्रोलरमध्ये ते हँडलिंग परफॉर्म करून घेतात. तर कुठले असतील ते एक असेल IE आणि दुसरा असेल IP. IE म्हटलं काय इंटरप्ट एनेबल्ड रजिस्टर म्हणजे कोणता इंटरप्ट चालू करायचा कुठला इंटरप्ट बंद करायचा. 2 ॲप्लिकेशन असतील याचे एनेबल्ड म्हणून एक असं डिसेबल्ड म्हणून असं. एनेबल्ड म्हणजे तो इंटरप्ट ॲक्टिवेट करणे आणि डिसेबल्ड म्हणजे तो इंटरप्ट काय करणे बंद करणे. असे 2 ॲप्लिकेशन असतील. तर अकॉर्डिंग टू हाऊ मेनी बिट्स प्रेझेंट फॉर दॅट IE रजिस्टर दॅट विल डिसाईड विच कंट्रोलर आर ॲक्टिवेटेड ऑर विच इंटरप्ट आर डीॲक्टिवेटेड. IE रजिस्टर मीन्स इंटरप्ट एनेबल्ड रजिस्टर मीन्स तुमचा इंटरप्ट चालू बंद करण्यासाठी कुठलाही रजिस्टर यूज करायचा आपल्याला IE रजिस्टर. तर कुठले बिट्स आहेत बीट नंबर 7 EA
2 बिट्स रिझर्व्ह असतील. त्याच्यानंतर ES, ET1, EX1, ET0, EX0 म्हणजे काय काय करशील स्पेसिफिक अशा इंटरप्टलाच ॲक्टिवेट किंवा डिॲक्टिवेट करण्याचं काम कोण करतील तुमचा हे स्पेसिफिक बिटचं रिप्रेझेंटेशन असतं. EA काय असेल डिसेबल ऑल इंटरप्ट्स और एनेबल ऑल इंटरप्ट्स. सगळे इंटरप्ट चालू किंवा बंद करायचे असेल एकाचकडे काम असेल ते कुणाकडे EAकडे. EA जर बंद असेल तर एक पण इंटरप्ट चालू होणार नाही. EA जर चालू असेल तर कुठले पण इंटरप्ट तो सिलेक्ट करू शकतो. कुठले सिलेक्ट करू शकतो ES, ET1, ES1, ET0, EX0 म्हणजे सर्व जे 5 झाले रिमेनिंग सिरियल कम्युनिकेशन जे असतील तुमच्या टायमर फ्लॅगचे असतील टायमर 0 टायमर 1चे असतील किंवा फ्लॅगचे सगळ्यांची इंटरप्ट कोण चालू करेल IE रजिस्टर. हा फॉर्मॅट तुम्हाला ड्रॉ करून त्याचा फॉर्मॅट तुम्हाला एक्सप्लेन करण्यासाठी विचारला जाऊ शकतो. नेक्स्ट असेल तुमचा IP इंटरप्ट प्रायोरिटी रजिस्टर मीन्स ॲट अ टाईम सायमल्टेनियस जर 2-3 इंटरप्ट जनरेट झाले तर हाऊ कॅन बी प्रोव्हाइड द प्रायोरिटी अकॉर्डिंग टू आवर इम्पॉर्टन्स दॅट विल हॅव टू डिसाईड द इंटरप्ट प्रायोरिटी रजिस्टर. म्हणजे एकाच वेळेस जर तुमचे काय होत असतील जास्त इंटरप्ट स्टार्ट होत असतील तर त्या इंटरप्ट स्टार्ट झाल्याच्या नंतर कुठल्या इंटरप्टला अगोदर प्रायोरिटी प्रोव्हाइड करायची तर ते डिसाईड करण्याचं काम कोणाचं असेल तुमच्या IPचं असेल. तर IPची कॅपॅसिटी पण किती बिटची असेल 8 बिटची असेल. बघा तुमच्या स्क्रीनवरती समोर एक फॉर्मॅट दिसतोय दॅट इज कॉल्ड ॲज अ IP इंटरप्ट प्रायोरिटी रजिस्टर. तर लास्ट जे 2 बिट असतील तुमचे बिट नंबर त्याला तुम्ही 6, 7 म्हणू शकता ते रिझर्वड ॲप्लिकेशनसाठी यूज्ड असतील. त्याच्यानंतर PT2, PS, PT1, PX1, PT0, PX0 म्हणजे सर्वांची काय असेल प्रायोरिटी. PT2 म्हणजे टायमर 2ची प्रायोरिटी. PS म्हणजे सिरियल कम्युनिकेशन जे इंटरप्ट जनरेट त्याला प्रायोरिटी. PT1 म्हणजे टायमर 1ची प्रायोरिटी जे TF0 TF1 म्हणतात. PX1 PT0 PX0 म्हणजे टायमर 0 ते 4 म्हणजे 5 सिरियल कम्युनिकेशन असे 1 by 1 असतील प्रायोरिटी प्रोव्हाइड करण्याचं काम कराल ते. तर इंटरप्ट प्रोग्रॅमिंग युझिंग 8051 मायक्रोफोन. तर इंटरप्टची प्रोग्रॅमिंग करायची असेल तुम्हाला कशी करावं लागेल तर 1 by 1 मी डायरेक्टली तुम्हाला स्टार्ट करून त्या ज्या स्टेप्स आहेत त्या स्टेप्स सांगतो. त्या स्टेप्सनी तुम्हाला त्याची काय बनवायची प्रोग्रॅमिंग बनवायची. विचारत नाही हा पार्ट जास्त फक्त एक पार्ट थोडासा चेंज होतो प्रोग्रॅमिंगमध्ये. तो कसा चेंज होतो तो आपण डिस्कस करूयात आता. तर इंटरप्ट प्रोग्रॅमिंग 1 by 1 रीड करून दाखवतो. हाऊ टू परफॉर्म द प्रोग्रॅमिंग ऑफ इंटरप्ट इन 8051 मायक्रोकंट्रोलर. इन मायक्रोकंट्रोलर टायमर 1 टायमर 0 इंटरप्ट्स आर जनरेटेड. मायक्रोकंट्रोलरमध्ये 2 इंटरप्ट जनरेट होतील. ते कोणामुळे जनरेट होतात टायमर 0 आणि टायमर 1मुळे बाय रजिस्टर बिट्स TF0 and TF1. दिस टायमर इंटरप्ट प्रोग्राम बाय C कोड इन्व्हॉल्व्स. जर ह्या टायमर्सवरती तुम्हाला प्रोग्राम करायचे असेल ते इंटरप्ट्स तुम्हाला सॉल्व करायचे असतील तर ते कसे सॉल्व करायचे त्यातली फर्स्ट मेथड बघा काय दिलं त्यांनी. फर्स्ट प्रोसिजर काय करावं लागते तुम्हाला सिलेक्टिंग द कॉन्फिगरेशन्स ऑफ TMOD रजिस्टर अँड देअर मोड ऑफ ऑपरेशन. म्हणजे TMOD तुम्हाला कॉन्फिगर करावा लागतो. TMOD कॉन्फिगर करता म्हणजे TMODसाठी तुम्हाला त्याचं काय सेट करावं लागतो मोड सेट करावा लागतो. किती मोड्स आहेत टोटल 4 मोड्समध्ये तुमचा TMOD ऑपरेट होतो. त्यामध्ये मोड 0 मोड 1 मोड 2 मोड 3. तर ईच मोड विच इज हॅविंग सम डिफरंट काउंटिंग म्हणजे त्या प्रत्येक मोडमध्ये जी काउंटिंग असेल ती कशी असेल थोडीशी वेगळी असेल. जर मोड 0 बघितला तुम्ही त्याची काउंटिंग किती असेल 13 बिटची असेल. 13 बिट 16 बिट 8 बिट ॲटरोलर आणि स्प्लिट मोड. 13 बिट म्हणजे 2⁻13 जर तुम्ही कॅल्क्युलेट केलं तर 8192 एवढं तो काउंट काय करू शकतो परफॉर्म करू शकतो. ओके तसे वेगळे मोड्स आहेत ते टायमर्स कॉन्फिगर केल्यानंतर तुम्हाला काय करावं लागतं सेट करावं लागतं. जर तुम्हाला प्रोग्रॅमिंग कशाविषयी बनवायची असेल इंटरप्टविषयी बनवायची असेल तर एनेबल द IE रजिस्टर अँड करस्पॉन्डिंग टायमर बिट इन इट. IE पण कॉन्फिगर करावं लागतो. IE कशासाठी कारण इंटरप्ट तो चालू करायचा आहे का बंद ठेवायचा हे डिसाईड करण्याचं काम कोण कराल तुमचा IE रजिस्टर कराल. तो एक पार्ट असेल एनेबल करायचा IE. त्याच्यानंतर नेक्स्ट जी स्टेप असेल ती काय प्रोसेस परफॉर्म करायची चूज अँड लोड द इनिशियल व्हॅल्यू ऑफ TLX and THX by using appropriate mode of operation. जो तुम्ही मोड सेट केलेला आहे त्या मोडवरून TL आणि TH ज्या 2 टायमर्स आहेत तुमचा टायमर 0 असेल त्यासाठी TL TH वेगळं असेल. जर टायमर 1 असेल त्यासाठी पण TH TL कसं असेल थोडीशी डिफरन्स असेल. त्या TH TLची व्हॅल्यू लोड करायची. त्याच्यानंतर सेट द टायमर रन बिट बाय स्टार्टिंग द टायमर म्हणजे टायमर चालू करून द्यायचा. तुमच्या एसकॉनमधला जे बिट आहे
त्या थ्रू तुमचा टायमर स्टार्ट करून द्यायचा. त्याच्यानंतर राईट द सब रुटीन फ्रॉम टायमर अँड क्लिअर द व्हॅल्यू ऑफ TRX ॲट द एंड ऑफ द सब रुटीन. म्हणजे सब रुटीनसाठी टायमर चालू करून द्यायचा. काही इंटरप्ट असेल तर तो सब रुटीनमध्ये कन्वर्ट करून द्यायचा आणि तो काय करून द्यायचा सेट ॲज अ 0 म्हणजे क्लिअर करून द्यायचे व्हॅल्यू. सर्वात इम्पॉर्टंट आहे टी मोड सेट करा, त्याचा मोड सेट करा, IE सेट करा, त्याच्यानंतर जो टायमर यूज करा त्याच्या TLTXच्या व्हॅल्यू सेट करा अकॉर्डिंग टू आवर मोड ऑफ ऑपरेशन. तुमचा टायमर चालू करा, कुठपर्यंत चालू ठेवा जोपर्यंत तुमचा फ्लॅग सेट होत नाही तोपर्यंत. जर फ्लॅग सेट होत असेल तर सब रुटीनमध्ये कन्वर्ट करा, इंटरप्ट जनरेट होत असेल तर तो इंटरप्ट सॉल्व करा आणि अगेन नेक्स्ट ऑपरेशन परफॉर्म करा. ही काय असेल त्याची प्रोग्रॅमिंग, इंटरप्ट प्रोग्रामिंग इन 8051 मायक्रोकंट्रोलर. आता ऑलरेडी बघा त्यांनी एक ॲप्लिकेशन दिलं आहे, एक LED दिला आहे. तो LED आपल्याला चालू बंद करायचं आहे. म्हणजे चालू बंदचे ऑपरेशन असेल दॅट इज कॉल्ड एज अ ब्लिंकिंग ऑपरेशन. ब्लिंकिंग मीन्स काहीतरी स्पेसिफिक टायमासाठी तो LED चालू असेल आणि काहीतरी स्पेसिफिक टायमासाठी तो LED काय असेल बंद असेल. म्हणजे कंटिन्युअस तो LED एक चालू होईल बंद होईल चालू होईल बंद होईल. मग अशा ॲप्लिकेशनमध्ये जर तुम्हाला इंटरप्ट जनरेट होतं, तो इंटरप्ट कसं सॉल्व करायचं बघा. तो प्रोग्राम मी वाचतोय हां. लेट अस सी द टायमर इंटरप्ट प्रोग्रामिंग using timer 0 model for blinking LED using interrupt method. म्हणजे इंटरप्ट यूज करून तो LED काय झाला पाहिजे ब्लिंक झाला पाहिजे बरोबर. मग त्यासाठी तुम्हाला आता प्रोग्राम बनवायचा आहे बरोबर. तर स्टार्टिंगला काय करायचं सी कोडमध्ये बनवायचं आहे म्हणून त्याची लायब्ररी फर्स्ट डिफाईन करून टाकायची. लायब्ररी सर्वांमध्ये कॉमन आहे. हे पार्ट मी ज्यावेळेस कोडिंग आपली स्टार्ट झाली त्या कोडिंगपासून हा पार्ट मी शिकवतोय सर्वांना. काय लायब्ररी असेल त्याची हॅश include register of 51.h सर्वांना दिसते त्याची लायब्ररी डिफाईन केल्यानंतर ते फंक्शन्स आपल्याला डिफाईन करावं लागतात. आता यात व्हेक्टरचं एक ॲप्लिकेशन आलं आहे त्याच्यामध्ये आणि LED आपल्याला चालू बंद करायचा आहे. त्यासाठी तिने पोर्ट डिफाईन केले नाही. कुठल्या पोर्टला तुम्ही कनेक्ट केला तुम्ही डिसाईड करायचं. पोर्ट 2 घ्या, पोर्ट 3 घ्या, पोर्ट 1 घ्या, कुठली पण पोर्ट घ्या. त्यातली एक पिन घ्या, त्या पिनला तो LED काय असेल कनेक्ट असेल. तर बघा S बीट एकच बीट जाणार आहे. एकच बीट 0 गेला तर ते LED बंद असेल, 1 गेला तो LED चालू होईल. असं 1 0 1 0 1 हा डेटा आपल्याला ट्रान्सफर करायचं त्या बीटला बरोबर. S बीट हे फंक्शन मी यूज करा, डेटा टाईप यूज केला. त्या डेटा टाईप करून बी लिंक LED असं एक फंक्शन मी यूज करून ते कुणाला ट्रान्सफर करायचं आहे मला पोर्ट 2 मधली 0 नंबरची पिन असेल. तर बघा त्याचे रिप्रेझेंटेशन काय असेल S बीट ब्लिंक LED इज इक्वल टू P2-/0 म्हणजे पोर्ट नंबर 2 त्याच्यातली 0 नंबरची पिन आपल्याला यूज करायची. नेक्स्ट असेल तर आपला प्रोग्रॅमिंग स्टार्ट होऊन जाईल. प्रोग्रॅमिंग स्टार्ट झाल्याच्या नंतर आपलं काय करायचं आहे रिप्रेझेंट करायचं आहे. कुठला पार्ट रिप्रेझेंट करायचा त्याच्यामध्ये फंक्शन बी लिंक LED इज इक्वल टू नेगेशन ऑफ बी लिंक LED. म्हणजे 1 येत असेल त्याला 0 करून पाठव, 0 येत असेल त्याला 1 करून पाठव बरोबर. आणि त्याची जी टायमरचा जो डिले तो डिले प्रोव्हाइड केला आपण टी मॉड टी कॉन्सेट केल्यानंतर TL0 TH0 म्हणजे टायमर 0 घेतला आहे त्यांनी आणि एक डिले दिला त्यांनी FC आणि 66. तुम्ही किती पण देऊ शकता मनाने. इथं रिप्रेझेंट केलेलं नाही किंवा फाइंड आउट करायचा नाही आहे तो आपल्याला. मनाने तुम्ही डिले देऊ शकता. डिले दिल्यानंतर ही व्हॅल्यू तो कंटिन्युअस घेत राहील. पण केव्हा घेत राहील ह्या फंक्शनला कॉल कराल तो. ज्यावेळेस डिले म्हणाल तो TH0 TL0 घ्यायच्या अगोदर तो फंक्शनला कॉल कराल त्यावेळेस तो टी मॉडचा काय विचारेल कुठल्या मोडचा टायमर आहे तो विचारेल. तर 0x0 म्हणजे टायमर 0 मोड 1 सेट केला आहे त्यांनी आणि त्याची THची व्हॅल्यू दिली 0x FC आणि 0x66 हा ते दिला आहे ना तोच तिथं खाली पण टायमिंग दिला आहे. पण कुठपर्यंत जोपर्यंत तुमचा इंटरप्ट एनेबल होत नाही तोपर्यंत ET0 इज इक्वल टू 0 कारण टायमर 0 आहे ना म्हणून इथं काय जनरेट होईल ET0 बरोबर. आणि परत तुमचा टायमर काय केला त्याने स्टार्ट केला, टायमर चालू झाला. त्या टायमरमध्ये कुठला इंटरप्ट आला आहे का तर ET0 आला तो इथं सॉल्व होऊन जाईल. ET0 इज इक्वल टू 0 परत TR0 इज इक्वल टू टायमर स्टार्ट होऊन जाईल. कुठपर्यंत स्टार्ट होईल तो जोपर्यंत तुमचा LED कंटिन्युअस ब्लिंक चालू बंद होईल. जर तुमच्या टायमरमध्ये LED एखादा इंटरप्ट आला तर ET0ने तो काय होऊन जाईल 1. ET0 1 इज इक्वल टू म्हणजे ET0 हे बीट ऑन होऊन जाईल IE मधलं आणि ते इंटरप्ट सॉल्व करून टाकल ते परत LED ब्लिंक चालू बंद असा हा प्रोग्रॅमिंग असेल. किंवा व्हाईल 1 जेव्हा डेटा इन होतोय तुमच्या किंवा आउट होतोय त्याच फॉर्ममध्ये काय होऊन जाईल हे कंटिन्युअस प्रोग्राममध्ये फक्त कुठला बीट ॲड झाला याच्यामध्ये ET0 एक्सटर्नल टायमर एनेबल बीट जे तुमचा IE सेट करतं बरोबर. तर हा तुमचा काय असेल तुमची इंटरप्टची प्रोग्रॅमिंग असेल. एकदम इम्पॉर्टंट पॉईंट आहे हा. तर याच्यावरून आपला जो युनिट आहे तो ऑलरेडी आपलं काय जाऊन गेलं आता कवर होऊन गेलं. युनिट नंबर 2 पण आपलं काय झालं आता कवर. तर आता नेक्स्ट लेक्चरपासून आपला कुठला पार्ट डिस्कस करायचा आहे तर तो पार्ट असेल आपला
चॅप्टर नंबर 2 युनिट नंबर 3 कम्युनिकेशन स्टँडर्ड अँड प्रोटोकॉल, म्हणजे कम्युनिकेशन रिलेटेड जे प्रोटोकॉल आपले यूज होणार आहेत त्याच्या रिलेटेड आपण टेक्नॉलॉजी बघायची. म्हणजे सिरियल कम्युनिकेशन येऊन जाईल, त्याच्यामध्ये पॅरल कम्युनिकेशन येऊन जाईल, तर कन्सेप्ट येऊन जातील आपलं ट्रान्समिशन रिसेप्शनच्या. म्हणजे कम्युनिकेशन पार्ट आला आहे म्हटलं जर ट्रान्समीटर असणार, एक रिसिव्हर असणार, तर डेटा ट्रान्सफर करणार एका फॉर्मकडून दुसऱ्या फॉर्ममध्ये. मग तो वायरलेस असू शकतो किंवा वायर्ड असू शकतो. वायरलेस होण्यासाठी मध्ये कुठला मीडिया लागतो, त्यात कुठली टेक्नॉलॉजी असते, असे बरेचसे पार्ट आपल्याला नेक्स्ट लेक्चरपासून आपण डिस्कस करूया, जो चॅप्टर नंबर 3 आहे. मला वाटतं काहीतरी 16 मार्कचा हा युनिट होता आपला, कुठला एम्बेडेड सी म्हणून. त्याच्यामुळे तो पार्ट एकदम इम्पॉर्टंट, एक 10-12 लेक्चर झालेले असतील बहुतेक आपले त्याच्यावरती, एम्बेडेड सीच्या ॲप्लिकेशनवरती. स्टार्टिंगला होता आपला इंट्रोडक्शन ऑफ एम्बेडेड सिस्टम, सेकंड युनिट झाला आपला प्रोग्रॅमिंग इन एम्बेडेड सी. तो पण एकदम इम्पॉर्टंट, त्यातले कोड्स विचारले जातात, काही थेरॉटिकल पार्ट पण विचारले जाईल. तर काही कोड्स वगैरे राहिले असतील, काही प्रॉब्लेम्स आला तर त्यातलं प्रॉब्लेम्स वगैरे सर्व स्टुडंटनी काय करायचं, शेअर करायचं आहे व्हॉट्सअपला वगैरे. आपण ते सर्व प्रॉब्लेम्स काय करून देऊया, सॉल्व करून देऊया. ओके, तर नेक्स्ट लेक्चरपासून आपण स्टार्ट करूया चॅप्टर नंबर 3 कम्युनिकेशन स्टँडर्ड अँड प्रोटोकॉल. ओके, थँक्यू.